नमस्कार आणि सुप्रभात मित्रांनो. मी अजिंक्य सूर्यवंशी आणि स्वागत करतो आपल्या सगळ्यांचे या सिरीजच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये. 4 दिवसांची ही सुट्टी कशी संपली हे कळालेच नाही. तुम्ही तर प्रत्यक्ष अनुभवलेत. जर तुम्ही ही सिरीज पूर्णपणे पाहिली असेल तर मी या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये बोललो होतो की परतीच्या प्रवासादरम्यान आम्ही कदाचित मार्लेश्वराचे दर्शन. सो येस, आता आम्ही चाललोय श्री तीर्थक्षेत्र मार्लेश्वर. सकाळी 6:30ला आम्ही निघालो आणि आजूबाजूला सगळीकडे धुके पसरलेले. वातावरण पण एकदम गार होते, त्यामुळे आम्हाला ही राईड करायला खूप मजा वाटत. जवळजवळ 1.5 तासाचे अंतर होते ते आम्हाला पूर्ण करायचे होते टिल मार्लेश्वर. आम्ही हळूहळू पुढे सरकत होतो आणि तेवढ्यात सूर्यदेवाचंही दर्शन झाले. आता मार्लेश्वरला जायचंय कसं? जर तुम्ही रत्नागिरीतून येत असाल तर लांजा, अडवली, साखरपा, देवरुख आणि मारळ अशी गावे पार करत तुम्ही पोहोचू शकता. आणि जर मुंबई व कोल्हापुरातून येत असाल तर आंबा घाट उतरून उजवीकडे 16 किलोमीटर अंतरावर तुम्ही मार्लेश्वरला येऊ शकता. खरं तर मार्लेश्वराचे मंदिर आणि तिथला धबधबा हा पाहण्यासारखा असतो. पावसाळ्यातलं दृश्य अगदी निराळ, पण आता या नोव्हेंबरमध्ये योग आला आहे तर देवाचे दर्शन घेऊनच येऊया. बघता बघता आम्ही मार्लेश्वरलाही पोहोचलो. सह्याद्रीच्या उंच डोंगर रांगांमध्ये वसलेले भगवान शंकराचे हे मंदिर महाराष्ट्रात अतिप्राचीन तीर्थस्थळांपैकी एक आहे. इथून मंदिराकडे जाण्याचा मेन रस्ता जवळजवळ 500 पायऱ्या चढून आपल्याला मंदिराजवळ पोहोचता येते. पाचशे पायऱ्या असल्यामुळे थोडं थकल्यासारखं होऊ शकतं, पण आजूबाजूला तुम्हाला निसर्गरम्य दृश्य पाहायला मिळते. या पायऱ्या चढत असताना आपल्याला खाण्यापिण्याचे व पूजा सामग्रीचे स्टॉल पाहायला मिळते, त्यामुळे हे अंतर कधी पूर्ण होते हे कळतही नाही. हे मंदिर तिन्ही बाजूंनी डोंगरांनी वेढलेले आहे, त्यामुळे इथे सूर्योदय खूप उशिराने होतो आणि सूर्यास्त खूपच लवकर. इथून खाली धारेश्वर धबधब्याकडे जाण्यासाठी पुलावरून जाण्याची सोय केलेली आहे. आणि इथून आपल्याला मुख्य मंदिराकडे जाता येते. या डोंगर रांगांमध्ये वसलेल्या पवित्र ठिकाणी एक मोठी गुहा आहे. या गुहेत 2 शिवलिंग आहेत. एक म्हणजे भगवान मार्लेश्वर आणि दुसरे त्यांचे मोठे बंधू मल्लिकार्जुन यांची. गुहेमध्ये कुठल्याही प्रकारची लाईट नाही, दिव्याच्या प्रकाशातच देवाची पूजा केली जाते. आता आपण या मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडंफार जाणून घेऊ. इथून काही अंतरावर स्थित आहे ते म्हणजे मारळगाव. आणि मारळगावच्या देवाच्या म्हणजेच त्या ईश्वराच्या नावाने या जागेचं नाव पडले ते म्हणजे मार्लेश्वर.
त्या दिवशी गिरजाई देवीची पालखी साखरपा या गावातून मार्लेश्वराला येते आणि 360 मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा विवाह संपन्न केला जातो. हा उत्सव 3 दिवस चालतो आणि 1000 पेक्षा जास्त भक्तगण या दर्शनाला इथे येतात. छानपैकी देवाचे दर्शन झाले आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आपल्या या सिरीजचा शेवटचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मी अजिंक्य सूर्यवंशी आता रजा घेतो तुम्हा सगळ्यांची. पुन्हा भेटू अशाच एका नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत टेक केअर.